जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एच क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स यूज केलेले आहेत त्या सर्व मटेरियल्सची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंग करताना काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता। आपली इंस्टा आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्यावाले तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असाल तो वाला फोल्डर तुम्हाला इथून सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर तो वाला फोल्डर इथून मी सिलेक्ट करून घेतो। इथून फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर पहिल्यावाला इमेज सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बिटर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचा, नेक्स्ट बिटर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे। पुन्हा त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बिटर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड करणं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचे 0.0 सेकंडवर। इथून 0.0 सेकंडवर आल्याच्यानंतर तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ही ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ओव्हरले वापरलेला आहे तो वाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। याची लेअर तुम्हाला 3.24 सेकंडपर्यंत ठेवायची आहे। एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचं आहे। पुन्हा त्याच प्रकारे सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपली इमोजीवाली PNG ठेवलेली असेल तीवाली तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर इथून आपण ही वाली इमोजी PNG सिलेक्ट करून घेऊ, मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घेऊ आणि 1 नंबरवाला ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। याची जी लेअर आहे ती तुम्हाला 3.24 सेकंडपर्यंत पांगून घ्यायची आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। पुन्हा इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे, तर तुम्हाला इथून 3.24 पासून हवाला इफेक्ट ॲड करायला सुरुवात करायची आहे। तर इथून तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। दुसऱ्याला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला हवाला इफेक्ट इथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे। इथपर्यंत तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे। हवाला इफेक्ट तुम्हाला इथं लहान लहान इमेजांवर पर ॲड करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे, तर तुम्हाला हवाला इफेक्ट इथं ॲड करायचं आहे। तुम्हाला इथं एक 28.25 सेकंडवर येऊन मोठा इमेज दिसेल। इथं येऊन तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो आपण यावाल्या इमेजवर ॲड करून घेऊ। तर इथून तुम्हाला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे। तर इथून पुढं आल्याच्यानंतर
पुढं आल्यानंतर तुम्हाला डबल लहान लहान इमेजेस दिलेले आहेत. तिथं तुम्हाला जो आपण 2 नंबरवाला इमेज दिलेला आहे त्याच्यावरचं इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला 4 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर तुम्हाला हवाला इफेक्ट इथून 9.11 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर इथं तुम्हाला हवाला इफेक्ट यावाला इमेजवर पेस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक थोडा मोठा इमेज दिसेल तो सोडायचा आहे आणि पुन्हा हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर डबल एक इमेज सोडायचं आहे आणि हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक इमेज सोडायचा आणि हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला हवाला इफेक्ट लास्टपर्यंत या स्टेपनुसार ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला लास्टवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर त्याच प्रकारे तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. जे आपण 9.11 सेकंडपासून आता जे एक इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडत गेलो त्यावेळेला इमेजवर यायचं आहे. इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला एक इमेज झाल्यानंतर जे मोठा इमेज सोडला होता त्याच्यावर येऊन हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पुन्हा एक इमेज झाल्यानंतर हवाला इफेक्ट इथं येऊन पेस्ट करायचा आहे. तर तुम्हाला लास्टपर्यंत हवाला इफेक्ट या स्टेपनुसार ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजचे जे आपले सगळे इफेक्ट आहेत ते ॲड करणं झालेले आहेत. तर तुम्हाला जर तुमचा लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही लोगो ॲड करू शकता. तर इथं मी लोगो ॲड करत नाही. आणि जे आपण दररोज ब्लॅक बॅकग्राऊंड PNG वापरतो ते आज वापरायचे नाही, कारण की आज आपण हवाला नवीन इफेक्ट ॲड केलेला आहे. याच्यावरती PNG थोडी खराब दिसते म्हणून ती आपल्याला ॲड करायचं नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.